श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना गणला जातो. तो यासाठी पवित्र आहे कारण इथे सनातन धर्मामध्ये सांगितलेलं अत्यंत महत्त्वाचा असा श्रावण म्हणजे श्रवण करणं, गुरूंकडे घेतलेलं ज्ञान परत गुरूंना ऐकवणं या श्रावणी विधीमध्ये श्रवण नक्षत्रावरती श्रावण महिन्यामध्ये होत असतं. पूर्वापार ऋषीमुनींची ही परंपरा आलेली आहे आणि या परंपरेला धरूनच आज तपोभूमीवरती सगळ्या हिंदू धर्मीयांसाठी हा श्रावणी विधी आयोजित केला होता. सगळ्या हिंदू धर्मीय लोक जे आहेत त्यांच्यानी घरोघरी सुताची पुनाव म्हणून नक्की केला. ही सुताची पुनाव म्हणजे श्रावण. घरोघरी जी श्रावणी होते त्यामध्ये आपण एक गोष्ट प्रकर्षाने पाहतो की हे जे यज्ञोपवीत आहे, हे यज्ञोपवीत म्हणजे सूत्र हा धागा जो आहे, हा धागा आमच्यासाठी प्रतिकात्मक आहे. या धाग्यामध्ये सगळे देव तेज वास करतात. तुम्ही पाहिलं असेल हे रक्षाबंधन आहे, आज रक्षासूत्र बहीण भावाला बांधते, प्रतिकात्मक आहे. असं हे सनातन धर्मामध्ये या धाग्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या सूत्राच्या माध्यमातून आमचं जे ज्ञान आहे, या ज्ञानाचा वारसा आम्ही सगळ्यांनी पुढे चालवायला पाहिजे. हे सूत्र आहे. आम्ही जेव्हा तो पाव म्हणणे आणि उभी राहण्याची लोक नाही. आम्ही ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. आमच्या ऋषीमुनींनी जी शिकवण आम्हाला दिलेली आहे, जसं पोटा पाण्याची विद्या आपण सगळे ग्रहण करता आणि मग आपल्याला डिग्र्यामुळे नोकऱ्या मिळतात, तसं हे धर्माचं एक गोष्ट जी आहे, देवाला नमस्कार करणे, ईश्वराबद्दलची गोष्ट जी आहे ती या श्रावणी विधीमध्ये सांगितलेली आहे. आणि महत्त्वाचा विषय आजच्या या श्रावणीमध्ये हा असतो की हा निसर्ग जो आहे, या निसर्गाला सांभाळणं या श्रावणी विधीमध्ये सांगितलेलं आहे. नदींना सांभाळणे, नदी स्वच्छ ठेवणे, सागर स्वच्छ ठेवणे, हे विषय जे आहेत ते या सगळ्या श्रावणी विधीमध्ये आलेले आहेत. तर असा हा पुरातन काळापासून चालत आलेला विधी आजही पर्यंत तपोभूमीवरती या सगळ्या हिंदू समाजाला घेऊन साजरा होतो. आजही तो तसा झालेला आहे. हजारोंच्या संख्येने तुम्ही पाहिलं असेल की लोक जे आहेत हिंदू एकत्रित झालेले आहेत. असेच हिंदू समाजाने एकत्रित राहावं आणि भविष्यात येणाऱ्या हरेक गोष्टीसाठी आपण सामना करण्यासाठी तयार राहावं. कारण देश सुरक्षित असेल तर सगळं सुरक्षित. म्हणून हिंदूंनी आपल्या देश समर्पणासाठी तयार राहावं. देशासाठी हे सगळे विधी जे आहेत ते आम्हाला एकत्रित करून बळ देतात, ईश्वराचे आशीर्वाद देतात. असा हा श्रावणी विधी आज या ठिकाणी संपन्न झाला. रक्षाबंधन, श्रावणी विधी, श्रावण महिना आणि एकंदरीत सगळ्या हिंदू धर्मीय लोकांना खूप खूप शुभेच्छा. देव बरे करो. बांगलादेशमध्ये किंवा अन्य देशांमध्ये आमची संख्या जी आहे, पाकिस्तानमध्ये असेल, उतरत चालली आहे. हे कारण काय तर तिकडचे लोक जे आहेत ते आपल्या लोकांवरती अत्याचार करतात, त्यांना त्रास करतात. आमच्या देशामध्ये आमच्याकडचे अल्पसंख्याक जे आहे त्यांना वाटत पण नाही आपण अल्पसंख्याक एवढे ते जास्त चांगल्या प्रकारे सुखी आहेत. पण आपले लोक तिकडे जे अल्पसंख्याक आहेत हिंदू, त्यांची परिस्थिती संख्येवरून तुमच्या लक्षात येते ते किती चाललेले. त्यांच्यावर बलात्कार होतात, त्यांची घरं सुरक्षित नाही, त्यांची देवळं सुरक्षित नाही. काय प्रकार आहे. एरवी लोक जी आहेत ती बोंब मारतात की सगळ्या मानवतेचा विषय डोक्यात घेतला पाहिजे, मानवता अडचणीत आहे आणि हिंदूंवरती हा अशा प्रकारचा विषय आलेला आहे. तर मग सगळे मोठे मोठे गर्जना करणारे लोक गेले कुठे. म्हणून हिंदूंच्या रक्षणासाठी आज गोमंतकामध्ये जेवढी लोकांमध्ये जागृतता आलेली आहे त्याचं कारण आहे श्री राम मंदिर. रामाने सगळ्यांना जागृत केलेला आहे. आता हिंदू समाज एकत्रित झालेला आहे. तो आता तुटू शकत नाही. बरीच वर्षे जातीपातींनी आपला समाज तुटला, आता ते शक्य नाही. म्हणून हिंदू एकत्रित झालेले आहेत आणि ठिकठिकाणी तुम्हाला प्रदर्शनं दिसतात, निषेध यात्रा दिसतात. म्हणून बांगलादेशमध्ये जी हिंदूंवरती अत्याचार झाले ते निंदनीय आहे, त्यांचा निषेध आहे. आणि गोमंतकीय हिंदू समाज जागृत यासाठी आहे. तो आपल्या इकडच्या लोकांना सांगू इच्छितो, आम्ही जर गाफील राहिलो तर ही परिस्थिती इकडे यायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण आपली मूठ जी आहे ती घट्ट करायची, आपण बलवान व्हायचं आणि आपल्या देशामध्ये सगळ्यांप्रती परिभावना ठेवायची. पण जर अत्याचार झाला तर गप्प बसणे नाही.
हे लक्षात ठेवलं पाहिजे. एवढ्यासाठी मी पुरस्कार करतो, म्हणजे सगळ्यांना सपोर्ट करतो. ज्यांनी बांगलादेशमध्ये घडलेल्या अत्याचाराविरोधात गोमंतकामध्ये जेवढी हिंदूंनी प्रदर्शनं केली, अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि सरकारलाही आमची प्रार्थना आहे, भारत सरकारला, की आमच्या हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी त्यांनी पावलं उचलवावेत आणि हिंदू समाज जो आहे तो सुखी व्हावा. देव बरे करेल. शास्त्र हे कायम आमच्या देवदेवतांना ते फोटो तुम्ही पहा, रामाचा फोटो पहा, धनुष्यबाण आहे, शंकराच्या हातात त्रिशूळ आहे. आमचे देवदेवता जे आहेत ते असेच आहेत. त्यामुळे आता धारण करायला पाहिजे असं नाही, ऑलरेडी आमच्याकडे ते आहे. फक्त प्रसंग आला तर वापरायची तयारी आमची असली पाहिजे, हा विषय आहे.